In last lecture, we have studied the definition of the fundamental quantity and derived quantity. तर या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे युनिटचा पार्ट बघणार आहे. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द युनिट आणि आपल्याला युनिटची का गरज आहे, युनिटचे टाइप्स कुठले कुठले आहेत. तर आता आपण एखादी क्वांटिटी घेतली, जर लेंथ ही एक क्वांटिटी आहे, लेंथ इज अ फंडामेंटल क्वांटिटी. जर आपल्याला लेंथ जर एक्सप्रेस करायची असेल किंवा मी मोजायची असेल कुठल्याही ऑब्जेक्टची, तर आपण कसं देतो. फॉर एक्झाम्पल मी दोन लेंथ लिहिले आहेत. पहिलं मेजरमेंट आलेलं आहे 2 मीटर, सेकंड मेजरमेंट आलेलं आहे 5 मीटर. तर इथं 2 आणि 5 आहे, तो काय एक नंबर आहे. म्हणजे इथं मी काय केलेलं आहे, लेंथ ही काय केली आहे आपली क्वांटिटी, ती कशी एक्सप्रेस केलेली आहे, एक नंबर आणि त्याच्यानंतर आता एक युनिट. बरोबर. त्याचप्रमाणे जर मी दुसरी एखादी फिजिकल क्वांटिटी किंवा फंडामेंटल किंवा डिराइव्ड कुठलीही क्वांटिटी घेतली, समजा मी काय घेतलं, टाइम घेतलं. टाइम कसं घेणार आपण, t = 2 सेकंड. 2 काय आहे, हे सेकंड एक स्टँडर्ड युनिट आहे. त्याचे ते किती टाइम्स तो युनिट घेणार आहे, तर त्याचा आपण नंबर लिहिलेला आहे. सो एव्हरी क्वांटिटी नीड्स युनिट, देअरफॉर अँड दॅट इज वर स्टँडर्ड वर. हा एक सेकंद कुठेही आपण गेला होता तो एक सेकंदच असणार आहे. मीटर हा एक स्टँडर्ड क्वांटिटी आहे. तुम्ही असं करणार नाही की तुम्ही ह्या आपल्या क्लासरूममध्ये 1 मीटर म्हणजे इज इक्वल टू वेगळं असेल, दुसऱ्या तुमच्या कॉलेजमध्ये किंवा कुठेही लहानपणापासून तुम्ही 1 मीटर अंतर सगळीकडे एकसारखंच आहे. देअरफॉर आपल्याला एक स्टँडर्ड काहीतरी क्वांटिटी यूज करायला पाहिजे आणि ती स्टँडर्ड क्वांटिटी त्याला काय आपण म्हणणार आहे, युनिट. देअरफॉर व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द युनिट, द स्टँडर्ड यूज फॉर मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड युनिट. आता काल आपण फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी 2 टाईपच्या बघितल्या होत्या. पहिली होती फंडामेंटल क्वांटिटी, त्याच्यानंतर आपण 7 फंडामेंटल क्वांटिटी बघितल्या होत्या. कुठल्या कुठल्या होत्या, लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, ल्युमिनस इंटेन्सिटी, अमाऊंट ऑफ सबस्टन्स, इलेक्ट्रिक करंट. तर ह्या फंडामेंटल क्वांटिटीचे जे युनिट असणार आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, फंडामेंटल युनिट्स. फंडामेंटल युनिट्सची डेफिनेशन काय असणार आहे, द युनिट्स विच आर यूज टू एक्सप्रेस fundamental quantity are called fundamental units, and these units are meter, kilogram, second, ampere, kelvin, candela and mole. And the units which are units of derived quantity are called as derived units. किंवा जे फंडामेंटल युनिट्स सोडून जे बाकीचे युनिट्स असतील ते काय असतील तुमचे derived units. फॉर एक्झाम्पल डेन्सिटीचं युनिट काय असतं, kg पर मीटर क्यूब. वेलोसिटीचं युनिट काय आहे, मीटर पर सेकंड. फोर्सचं युनिट काय आहे, न्यूटन. सो दीज आर द टाइप्स ऑफ द युनिट्स. ओके. आता आपण सिस्टीम्स ऑफ युनिट्स बघणार आहे. आता आपण युनिट बघितले, पण कधी कधी काय करतो आपण, लेंथ मोजायची आहे तर आपण कधी मीटरमध्ये मोजतो, कधी सेंटीमीटरमध्ये मोजतो, तर जुन्या काळी आपण लेंथ फूटमध्ये मोजतो. म्हणजे काय, एकच क्वांटिटी आपण डिफरंट टाइप्सच्या युनिट्समध्ये मेजर करतो. तर आपण याच्यामध्ये बघणार आहे डिफरंट सिस्टीम्स ऑफ युनिट्स. म्हणजे युनिटच्या कोणकोणत्या पद्धती किंवा मेजर करायच्या कोणकोणत्या सिस्टीम आहेत. काल आपण काय बघितलं होतं, फंडामेंटल क्वांटिटीजमध्ये मी जे युनिट लिहिले होते लेंथ, मास, टाइम, टेम्परेचरचे, ते SI सिस्टीम मधले होते. पण SI सिस्टीम असून पण अजून बाकीच्या सिस्टीम आहेत त्या आपण बघणार आहे. तर त्यातली पहिली आहे FPS सिस्टीम. ही ब्रिटिश सिस्टीम आहे. आता हा FPS नाव कशावरून आलं तर बघा, जे स्टँडर्ड 3 क्वांटिटी आहेत त्या कुठल्या लेंथ, मास आणि टाइम, त्या 3 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. ह्यांच्या युनिटच्या सिम्बॉलवरून ह्या सिस्टीमची नावं पडलेली आहेत. आता ह्या FPS सिस्टीममध्ये F फॉर फूट, P फॉर पाऊंड, S फॉर सेकंड. फूट कशाचं युनिट आहे, लेंथचं, पाऊंड मासचं आणि सेकंड टाइमचं. आणि ही ब्रिटिश सिस्टीम होती. सो फर्स्ट सिस्टीम इज FPS सिस्टीम इन विच लेंथ इज मेजर्ड इन फूट, mass is measured in pound, time is measured in second. Similarly, second is Gaussian system. Gaussian is name of the scientist. हे एका शास्त्रज्ञाचं नाव आहे. या सिस्टीम मध्ये लेंथ सेंटीमीटर मध्ये मेजर केलेली आहे, मास ग्रॅम मध्ये आणि टाइम इज मेजर्ड इन सेकंड. There is another third system is metric system which is named as MKS. या सिस्टीमचं नाव आहे MKS. लेंथ युनिट असणार आहे याच्यामध्ये मीटर, मासचं युनिट असणार आहे किलोग्राम आणि टाइमचं असणार आहे सेकंड. तर काय झालं, या 3 वेगवेगळ्या सिस्टीम आहेत. मग
प्रत्येक देशामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी काय झालं, कन्फ्युजन झालं की आता कुठल्या नक्की सिस्टीम यूज करायचं. त्याच्यामुळे काय झालं, 1971 मध्ये सगळ्या सायंटिस्टची एक कॉन्फरन्स झाली आणि त्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी काय केलं, एकच वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीजला एकच स्टँडर्ड युनिट त्यांनी काय केलं, मेन्शन केलं आणि एकच सिस्टीम काढली. त्या सिस्टीमला काय म्हणतो आपण, सिस्टीम्स ऑफ इंटरनॅशनल युनिट, म्हणजे SI सिस्टीम ऑफ युनिट्स. या युनिटमध्ये त्या कॉन्फरन्समध्ये जे युनिट ठरलेले आहेत तेच ऑल ओव्हर पूर्ण वर्ल्डमध्ये यूज करण्यात आले. तर ह्या युनिट नंतर हे कन्फ्युजन सगळं दूर झालं. त्याच्यामुळे आपल्याला SI सिस्टीमची गरज भासली. सो SI सिस्टीम आपल्याला 1971 पासून ऑल ओव्हर द वर्ल्ड आपण फॉलो करतो. SI सिस्टीम जी इंडियामध्ये ती बाकीच्या कंट्रीजमध्ये असेल. सो दिस इज द फोर्थ अँड इम्पॉर्टंट सिस्टीम ऑफ युनिट विच इज नेम ॲज SI सिस्टीम ऑफ युनिट. काल आपण बघितलं होतं लेंथ, मास, टाइम, देन टेम्परेचर, देन इलेक्ट्रिक करंट, सपोज luminous intensity and amount of substance. तर यांचे SI युनिट काय होते, लेंथ होतं मीटर, मासचं होतं किलोग्रॅम, टाइमचं सेकंड, टेम्परेचर केल्विन, इलेक्ट्रिक करंट एम्पियर, luminous intensity candela and amount of substance mole. So these are the SI units. असे डिफरंट हे जे फंडामेंटल युनिट्स आहेत बरोबर, आणि बाकीच्या ज्या क्वांटिटी आहेत त्या आपण ह्याच युनिट्सवरून डिराईव्ह करतो. ओके, सो दिस इज अबाउट दी सिस्टीम्स ऑफ दी युनिट्स.